सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीची जाओ। या दिवाळीत माझ्याकडनं काही अशा गोष्टीचा उलगडा होत आहे की तुम्ही ऐकून थक्क व्हाल। काल विशाल परब जे अपक्ष उमेदवार म्हणून ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी काल एक मळगावमध्ये एक स्टंट केला आणि पोलिसांनी त्याचा पोलखोल केला। ही व्यक्ती विशाल परबकडे गेली 3 वर्ष काम करते। विशाल परब यांच्या घराचे CCTV फुटेज जर तपासले तर ही व्यक्ती तुम्हाला निश्चितपणे आढळेल। पोलिसांना मी विनंती करतो याचा तुम्ही तपास करावा आणि उभ्या असलेल्या व्यक्तीला जो कुठेतरी जात होता किंवा त्याला मुद्दाम तिथे या लोकांनी थांबवला, अरे बरोबर नाही आहे। अशी मतं मिळत नाहीत, त्यासाठी काम करावं लागतं, लोकांपर्यंत पोचावं लागतं। अशी स्टंटबाजी करून हुल्लडगिरी करून मतं मिळत नाहीत। पैशाचा वारेमाप उपयोग करून मतं मिळत नाहीत, तर जनतेत काम करावं लागतं। विशाल परब यांनी पहिलं काम करावं, नंतर असली स्टंटबाजी करावी आणि पोलिसांनी त्याला उत्तर दिलंय। आणि पोलिसांवर माझा आरोप आहे तो कणकवलीच्या चिरेखणीवर होता का विशाल परबच्या घरी काम करायला होता, ते पोलिसांनी पहिलं तपासावं। त्याच्यामुळे अशा गोष्टीला जनता थारा देणार नाही। विशाल परब यांनी स्वतः शेतकऱ्यांवर आर्थिक हल्ले केलेत, तर ह्याच्यावर हल्ले कोण करणार आहेत? जो शेतकऱ्यांवर आर्थिक हल्ले करतो तो ह्याच्यावर हल्ले कोण करणार? ह्याच्यावर 20-20 बॉडीगार्ड असतात, तो शेवटीची हातीत काठी घेऊन कोण हल्ला करू शकतो का? त्याच्यामुळे जनतेने ह्या व्यक्तीपासून आता सावध राहावे आणि जी हा विकत मते मागत फिरतोय काम नसल्यामुळे त्याला जनतेने दूर ठेवावे अशी मी जनतेला विनंती करतो। मी आता वाचलंय व्हॉट्सअपवर की परशुराम उपरकर, बबन साळगावकर, राजन तेली यांनी कुठेतरी प्रेस घेतली। मी आत्ता जस्ट माझ्या वाचण्यात झालं गाडीतनं येताना। बबन साळगावकर म्हणतायत की दीपक केसरकर जेलमध्ये जाणार। पहिल्यांदा बबन साळगावकर हे 7वी नपास आहेत। मागच्या वेळी मी सांगितलं होतं ह्याचं डिपॉझिट मी जप्त केलं आहे, सावंतवाडी मतदारसंघाने एकदा जप्त केलं आहे। त्याच्यामुळे ही डिपॉझिट जप्त केलेली माणसं आहेत। उपरकर या सावंतवाडी मतदारसंघाने उपरकरांचं डिपॉझिट जप्त केलं। या त्या डिपॉझिट जप्त झालेली 2-2 वेळा जनतेने नाकारलेली राजन तेली आता हॅट्रिक करणार आहेत 3ऱ्या वेळी। त्याच्यामुळे ही सगळी मंडळी एक झाली आहेत आणि केसरकरांवर जो माणूस 3 वेळा निवडून आला त्याच्यावर आरोप करत आहेत। परशुराम उपरकर तर वसुलीत 1 नंबर आहे, ब्लॅकमेलिंग करून वसूल करण्यात त्याचा हात धरणारा कोण नाही आहे जिल्ह्यात, हा ब्लॅकमेलर आहे। बबन साळगावकर हा 7वी नपास, ज्याला परमेश्वराने अक्कल देतानाच कमी दिली असा बिनअक्कलेचा नगराध्यक्ष जो केसरकरांनी बसवला, असा बिनअक्कलेचा नगराध्यक्ष ज्याने आपल्या कारकिर्दीत सावंतवाडीला मागे नेलं, असा नगराध्यक्ष माजी बबन साळगावकर तो बोलतोय। राजन तेलीला 2दा जनतेने झिडकारलंय आणि उपरकर कुठेतरी वाचलं की रेंज उपरकर कसल्या रेंज खेळतोय। उपरकर कणकवलीचं मतदारसंघ डिपॉझिट जप्त, सावंतवाडी मतदारसंघाचे डिपॉझिट जप्त। त्याच्यामुळे यांनी बोलू नये। आज मी थोडक्यात बोललो, परत जर बोललो तर परत एक आयुष्यात आपल्या कधी इथं प्रेस घेऊ शकत नाही। बोलेल थोडीशी राहिलेली किंमत त्यांनी ठेवावी। गावातली जी लोक आहेत सराट्यामधील
त्या लोकांकडे मी चौकशी केली. त्याच्यामुळे मला कळले की ही व्यक्ती त्याच्याकडे कामगार म्हणून काम करत होती, बागेचं काम करत होती. मी असं आवाहन करतो, पोलिसांना आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की त्याच्या CCTV फुटेज तपासा घरातील. ही व्यक्ती तिथे तुम्हाला आढळून येईल. कुठे कणकवलीला चेरेखणीत कामाला होता, काहीतरी पोलिसांनी बनाव करू नये. ही व्यक्ती त्याच्या घरात कामाला होती. तुम्ही तरुण भारतमध्ये काम करता. तुमच्या पेपरमध्ये बातमी आली की संजू परब यांनी शिंदे गटात प्रवेश केला, फोटो लागला होता. 2 मिनिटं. तुमच्या पेपरमध्ये माझा फोटो लागला होता 3 नंबर पानावर की मी शिंदे गटात. त्याच्यामुळे मी शिवसेनेत आहे, तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवतो. आणि आता शिवसेना आणि भाजपची महायुती असल्यामुळे मी महायुतीचं काम करतो. विषय क्लिअर केला की तुमच्या पेपरच्या 3 नंबर पानावर मी शिवसेनेत प्रवेश केला, ही बातमी छापून आली, म्हणजे मी शिवसेनेत आहे. बरोबर. तुमच्याच पेपरमध्ये आपले राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना आणि RPI ही महायुती आहे. आणि महायुतीचा मी घटक आहे संजू परब. मी महायुतीचं काम करतो. म्हणजे 2 प्रश्नांची उत्तरं मिळाली. तुमचा तिसरा प्रश्न आहे, फडणवीस या राज्याचे गृहमंत्री आहेत, बरोबर ना. मी पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी जर तपास योग्य रीतीने नाही केला तर त्याची कल्पना आम्ही फडणवीसांपर्यंत नेऊ. तुमच्या 3 प्रश्नांची उत्तरं दिली. पहिल्यांदा विशाल परबला माझ्या एवढा कोण ओळखत नाही. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशाल परबला ओळखणारा दुसरा माणूस नाही. याच गोष्टीमुळे मी त्याची दोस्ती तोडली. तो स्टंट करण्यात 1 नंबर आहे. पोलिसांनी शोध घ्यावा, ही व्यक्ती त्याच्याकडे कामाला होती की नाही. मी स्वतः पोलिसांबरोबर बोललो. स्वतः मी फोन केला अमोल चव्हाणांना की ही व्यक्ती त्याच्याकडे काम करत होती. आणि जर एखादी गोष्टीचा जर स्टंट करायचं असेल तर कोणी माणूस करू शकतो. आणि राहिली गोष्ट तुम्ही बोलला धास्ती, पडीक उमेदवारांची धास्ती संजू परब घेत नाहीत. ज्यांची डिपॉझिट जप्त त्यांची धास्ती घेत नाहीत. परत जनतेची दिशाभूल करण्यात ही व्यक्ती मास्टर आहेत. म्हणून पण जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. मी खरं बोललो आहे की उपरकर, त्याच्यानंतर राजन तेली, बबन साळगावकर यांनी जनतेने नाकारलं की नाही. त्यांची डिपॉझिट जप्त झाली आहेत, जनतेने नाकारलं आहे. ही व्यक्ती दीपक केसरकर टीका करण्याची यांची पात्रता नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.